वाकड NX नाही, ऍक्च्युअल वाकड मध्ये मी तुमच्यासाठी आणलं आहे 2 BHK 800+ कार्पेट. प्राईम लोकेशन मायवन कन्स्ट्रक्शन मध्ये मेट्रो स्टेशनच्या जवळ, की जिथे तुम्हाला हा 17 फुटाचा ह्यूज लिव्हिंग, फक्त लिव्हिंग, डायनिंग पण 10 फुटाचं वेगळं तुम्हाला मिळतंय असा स्पेशियस फ्लॅट. जर तुम्हाला आवडत असेल, न्यू लॉन्च आहे त्यामुळे प्राइसिंग तर बेस्ट असणारच आहे. प्राइसिंग डिस्क्रिप्शन मध्ये चेक करा आणि तुम्हाला माहिती आहे, विजिटसाठी मला कॉल करा.